हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? मी मधुरा, आदित्य आई, आईचा कहूमध्ये तुमचं स्वागत करते. मला माझ्या इनबॉक्समध्ये बऱ्याच जणांचे खूप सारे प्रश्न असतात की तुझं किचन पांढरं कसं काय राहतं, बऱ्यापैकी इथे सगळं व्हाईट आहे, पण हे नेहमी पांढरं नसतं, हे तेवढं मेंटेन करावं लागतं. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या 20 मिनिट्सचं नाईट क्लिनिंग रुटीन. आपल्याकडे हाऊस हेल्प असतात, पण हे रात्रीचं जे किचन रुटीन असतं की जे एकदा क्लीन पूर्ण आपलं किचन झालं रात्री की आपल्याला सकाळी उठल्यावर आपल्या दिवसाची सुरुवात खूप प्रसन्न होते. तर मी काय काय करते नक्की सुरू करू आपण. सगळ्यात आधी मी रात्री ओटे गॅस पुसायच्या आधी मी विरजण लावते. दुसऱ्या दिवशीच्या आपल्या दिवसभरासाठी मला दही लागतं किंवा ताजं दही आपल्याला घरचं लागतं, त्याच्यासाठी पूर्ण दूध तापवत नाही मी. मला जेवढ्या दुधाचं पाहिजे ते मी दूध कोमट करायला ठेवलं आहे. थोडंसं विरजण टाकून, आत्ता थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे रात्री विरजण लावते, अदरवाईज मी सकाळी चहाच्या वेळेस विरजण लावते. थंडीच्या दिवसात थोडं दही लागायला वेळ लागतो. तोपर्यंत इकडे माझं दूध कोमट होतं आहे. दूध इकडे कोमट होईपर्यंत रात्री झोपताना माझ्याकडे माझ्या सासूबाई आदित सगळेजणं हळदीचं दूध घेतात, त्याच्यामुळे ते गरम करायला ठेवणार आहे मी. याच एकाच पातेल्यामध्ये थोडंसं बोट घालून बघणार. हे कोमट झालेलं आहे, कोमट झालं आहे ते मी विरजण लावते आहे. माझे काचेचे डबे, काचेची भांडी ठरलेली आहेत विरजणाची, दह्याची, त्या त्या पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलं आहे. दही लावलं आहे आणि हे हा डबा मी नेहमी मायक्रोवेवमध्ये ठेवते थोडंशा उबदार जागी. दुसरं याच पातेल्यामध्ये मी हळदीचं दूध करायला ठेवते आहे. हळदीचं दूधसाठी दूध काढलं आहे, बाकीचं दूध मी फ्रीजला टाकती आहे. दही उरलेलं मी जे विरजणासाठी काढलेलं होतं ते परत झाकून मी फ्रीजला ठेवती आहे. हळदीच्या दुधासाठी गूळ, ब्लॅक पेपर आणि हळद. आपण मिसळण्याच्या डब्यातली हळद घेत नाही, त्याला कधीतरी तिखटाचा हात लागलेला असतो. एक अर्धा चमचा हळद घातली आहे मी. थोडीशी आल्याची करून ठेवलेली पूड, सुंठ पूड घातलेली आहे, ही घरी केलेली आहे. असे गुणधर्म ॲक्टिवेट व्हायला थोडंसं त्याच्यामध्ये अगदी थोडीशी काळी मिरी पूड टाकते आहे मी. याला छान उकळी येऊ द्यायची आहे. ह्याला उकळी येईपर्यंत मी आज जी दिवसभराची भांडी होती जी घासून आलेली आहे ती सगळी लावती आहे. माझे सगळे सर्विंगचे बाउल्स इथे असतात. लावता दुधाला उकळी आली आहे. मी दूध बंद केलंय. दूध बंद केल्यावरती याच्यात मी गुळाची पावडर टाकणार. आधी जर आपण टाकलं तर दूध नासण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बंद करून 2 चमचे मी गुळाची पावडर टाकली आहे. याच पद्धतीने ते हलवून घेतलं आहे. पावडर असल्यामुळे ती लगेच विरघळते आणि आता दूध गाळून घेते आहे. भांड्यांची बास्केट मोकळी झाली आहे. उद्याच्या भांड्यांसाठी ती साईडला ठेवून देते मी. डिशवॉशरवरचं कापड एकदा झटकून घेतलेलं असतं. दिवसभर तिथे काही काही धूळ किंवा काही गोष्टी ठेवल्या जातात. हे माझ्या ओट्यावर टाकायचे छोटे छोटे नॅपकिन्स आहेत की जास्त सांडू नये. हे आधीचं दूध मी त्याला देऊन येते. क्लिनिंगसाठी रात्रीच्या क्लिनिंगला ज्या मला 2-3 गोष्टी लागतात, त्यापैकी एक मी सीफ वापरते, मिस्टर मसल वापरते, माझी रोजची घासणी, या सगळ्या गोष्टी लागतात. एक कोरडं फडकं आणि एक ओलं फडकं. प्लेट्स काढून घेते ह्याच्यावरच्या.
ओटा घासायच्या आधी मी मिस्टर मसल याच्यावर स्प्रे करून ठेवते, म्हणजे पटकन डाग निघतात. या पद्धतीचा ब्रश खूप उपयोगी येतो. ह्याच्यावरती थोडंसं सीव्ह घेते. हा माझा स्वयंपाकाचा जग आहे जो मी भरून ठेवते स्वयंपाक सुरू करण्याच्या आधी. ओट्यावर थोडंसं पाणी शिंपडून घेते. या सगळ्या हॉट प्लेट पुसून या कॉर्नरला जातात त्या पोळ्या ज्या उरलेल्या आहेत किंवा लेफ्टओवर जे जे अन्न आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. पोळ्या इथे ठेवलेल्या आहेत. माझा इन्स्टापॉट जो दिवसभर वापरला जातो तो एकदा पुसून घेते. या सीफनी मी ओटा घासून घेते. अतिशय पटकन निघतं. अवघे 3 ते 4 मिनिट लागतात. त्यामुळे हा क्वार्ट्स ओटा थोडा मेंटेन राहतो, नाहीतर हा मेंटेन करायला खरंच कठीण जातो. याच ब्रशनी मी जस्ट गॅसवर एक ब्रश मारते. पडलेले डाग पटकन निघतात. एक 2 मिनटं राहू देते आणि इथे तुम्ही बघू शकत असाल जी भांडी आहे ती मी डिशवॉशरला लावते. हे 5 मिनिट मी सीफ ओट्यावरती तसंच राहू देते. चळून ठेवलेली असतात, त्याच्यातलं खरकट काढून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे परत फार कमी भांडी असतात की जे परत एकदा हात फिरवावी लागतात. ही दिवसभराचे काचेचे बाउल्स जे मला खूप लागतात. लावून देते डिशवॉशरला. डिशवॉशर माझं लोड झालेलं आहे. या ज्या गॅसच्या काढलेल्या प्लेट्स असतात या पण मी रात्री झोपताना डिशवॉशरला लावते. अजिबात काहीही होत नाही. आता मी बरेच महिने वापरते आहे. फक्त लक्षात ठेवायचं 4 ही एका कंपार्टमेंटला नाही ठेवायच्या, 2 वरती 2 खालती. हा माझा सकाळच्या पाण्याचा जग जो दिवसभराचं पाणी असतं. हा सकाळी गरम पाणी सगळ्यांना लागतं म्हणून मी एकदाच थर्मासमध्ये सकाळी करून ठेवते. रनर दिवसभर काही काही सांडलेलं असतं, त्या त्यावेळेस खरं ते पुसलेलं असतं, पण तरी रात्री एकदा टेबल क्लीन पुसला की आपल्यालाही बरं वाटतं. त्याच्यासाठीही कोलिन किंवा मिस्टर मसल दोन्हीपैकी काहीही वापरलं तरी चालतं. साइड काउंटरवरती जे फ्रूट्स असतात त्या बास्केटला त्याच्यावरती झाकलेला नॅपकिन एकदा मी झटकून घेते. याच्यात सगळे चटणी लोणचे दिवसभर काढलेले असतात ते एकदा जस्ट हाई ओटा पुसून घेते. हे क्वार्ट्सचा जो ओटा असतो तो आपण मेंटेन केला तरच हा छान राहतो, व्हाईट राहतो. हे सगळे रनर्स मी झटकून घेतलेत. सिटआउट आहे, त्याच्यावरचे कुशन्स सगळे झटकून घेते. सिटआउटच्या बेडशीट्स क्लीन करते रात्री. दिवसभर ह्याच्यावर सगळेजण बसलेले असतात. हे एक 20 मिनटाचं रुटीन असतं, पण हे मला सकाळी पूर्ण दिवस माझा छान घालवण्यासाठी मदत करतं. या छोट्या छोट्या सवयी आपण लावून घेतल्या की खूप कठीण जात नाही आणि मी याचा कंटाळा करत नाही. दिवसभर मायक्रोवेव्हला माझा बऱ्याचदा हात लागतो, त्याच्यावर बोटं असतात. ते एक जस्ट मी नॅपकिननी पुसून घेते. इथे माझा हात पुसायचा नॅपकिन असतो तो एकदा झटकून हा साधारण 2 ते 3 दिवसात मी बदलते. आणि जस्ट जिथे जिथे आपले ते अगदी क्विक क्लीन करून घेते 2 मिनटात. खूप डिटेल डीप क्लीन नाही करत मी,
पण हे तीन कॅबिनेट माझे सतत हात लागतो, त्यामुळे ह्याच्यावर बोटं लागतात आणि हे मी क्विक क्लीन करते. या साईडचा पण ओटा मगाशी भांडी होती ती हे करून मी जस्ट सीफनी घासून घेते. नॅपकिन एक ओला करून घेतला आहे ओटा पुसायचा, त्यांनी आता ओटे पुसून घेते. कोरडा नॅपकिन इथे आहे. सगळ्या मॉड्युलर किचन आपल्याला वापरायला जेवढं छान वाटतं तेवढं मेंटेन करायला पण वेळ द्यावा लागतो. त्याचं रनर परत लावते. त्याच्यावरची जो सकाळी लागणार आहे पाण्याचा जग ट्रे तो ठेवून देते. म्हणजे सकाळी धावपळ होत नाही. माझा ओट्यावरचा हा ट्रे पूर्ण ही भांडी वाळण्यासाठी हा परत मी डायनिंग टेबलवर ठेवलेला असतो, ज्याच्यात मी चहाची दुधाची पातेली कप गाळण्या आणि चिमटा अशाच गोष्टी फक्त असतात. इथे ठेवलेला आल्याचा डबा मी चेक करते की सकाळी चहासाठी आला आहे ना, तो डबा माझा या कपमध्ये असतो. ती खिचडी ठेवून देते आठवणीने आणि परत एकदा ओटे पुसून घेते. कोरड्या कपड्याने ओटा गॅस पुसून घेते. काचेच्या गॅसवरती पटकन डाग दिसतात पण आपण आपल्याला शक्य आहे तेवढं क्लीन केलं की चांगलं वाटतं. हा धुवून घेते पूर्ण ज्याने ओटा क्लीन केलेला आहे. अच्छा जे जे आहे ते मी परत जागच्या जागी जाऊ देते की उद्या परत आपल्याला वेळेवर तिथेच सापडल्या पाहिजेत. ही जी सिंकची जाळी असते ही सगळ्यात शेवटी मी परत एक डिशवॉशरला टाकते. डॉलचं जे डिसइन्फेक्टंट असतं ते एका कोरड्या नॅपकिनवर घेऊन एक त्यांनी हात ओट्यावर फिरवून घेते. म्हणजे रात्री कुठलीही झुरळं किंवा मुंग्यांची शक्यता कमी येते. दिवसभरासाठी आपल्याला ते खूप चांगलं वाटतं. किचनमध्ये एक छान वास पण राहतो. आणि हे सगळे नॅपकिनचा सेट धुवायला जाईल. एकीतनं हात फिरवून घेते. हे सगळे नॅपकिन माझे दिवसभराचे 3 नॅपकिन हे सगळे आता मी धुवायला टाकीन आणि उद्या सकाळी मी नवीन सेट काढते. डिशवॉशर मी ऑन करीन. अशी 59 मिनिटची सायकल लावते नेहमी आणि आता हे सुरू झालेलं. माझं पूर्ण किचन क्लीन झालेलं आहे. माझ्या प्रसन्न सुरुवाती सकाळच्या सुरुवातीसाठी एक 20 मिनटं मी काढते. आणि माझ्या आजीनी लावलेली सवय रात्री झोपायच्या आधी किचन आपलं स्वच्छ झालं की गॅसला हळद कुंकू लावते, नमस्कार करते आणि माझ्या किचनचा लाईट बंद होतो. किचनचे लाईट बंद झालेले आहेत.
देवच्या प्रकाशात देवघरातलाही लाईट बंद झालेला आहे. ना गुड नाईट. आईचा खाऊ हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. थँक्यू.